मित्रांनो, माझ्यासारखे 20 ते 30 एज ग्रुपमधील 90% लोक स्वप्न पाहतात की स्वतःचा एक सक्सेसफुल बिझनेस सुरू करावा. पण रियालिटीमध्ये त्या 90% मधून 1%ही आपलं ते स्वप्न पूर्ण आयुष्यात कधी पूर्ण नाही करू शकत. का? तर यामागे खरं तर 2 कारणं आहेत. एक तर हे 90% लोक जे बिझनेस सुरू करण्याचे स्वप्न पाहतात त्यामधून 80% लोक पूर्ण जीवनभर फक्त स्वप्नच पाहत राहतात. आयुष्यात कधी बिझनेस सुरू करण्याचा प्रयत्नच नाही करत, फक्त या भीतीमुळे की एवढा टाइम पैसा इन्व्हेस्ट करून जर बिझनेस डुबला तर माझं काय होईल. आणि दुसरे आहेत जे स्वतःला एक मोठा बिझनेस चालवण्या लायकच नाही समजत. एवढ्या लोकांसोबत डील करणे, त्यांच्याशी स्मार्टली बोलणे, एवढा हिशोब ठेवणे, एवढे सगळे प्रॉब्लेम्स हँडल करणे माझ्याकडून नाही होणार. आणि फक्त बिझनेसच नाही तर लाईफमध्ये कधी पण जेव्हा काही मोठं करण्याची वेळ येते तेव्हा हेच 2 प्रॉब्लेम अडथळे बनून जातात. नंबर 1, हिम्मत करून सुरुवात न करणे. आणि नंबर 2 की स्वतःवर विश्वास न ठेवणे की हे मी करू शकतो. तर याचं सोल्युशन काय आहे तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. विचार करा की तुम्हाला स्विमिंग शिकायचं असेल आणि जर तुम्ही जिद्द करून बसून राहिले की मी जर शिकेल तर नदीच्या मधात जाऊनच शिकेल, तर भीती वाटणे तर नॅचरल आहे. आणि त्यामुळेच खूप जास्त पॉसिबिलिटी आहे की तुम्ही कधीच स्विमिंग शिकण्याचा प्रयत्नच नाही कराल. असेच जर तुम्ही बिझनेस करण्याचा विचार करत असाल की जर बिझनेस करेल तर कोणता मोठा बिझनेसच करेल, एखाद्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये लाखो रुपये इन्व्हेस्ट करून एक स्टॉल घेऊन मगच सुरू करणार, तर तुमचे हे स्वप्न पूर्ण आयुष्यभर स्वप्न बनूनच राहून जाईल. आणि जर लोन घेऊन आपली पूर्ण सेव्हिंग इन्व्हेस्ट करून तुम्ही बिझनेस सुरूही करत असाल तर तुमचे त्या बिझनेसमध्ये फेल होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. कारण की हे नदीच्या मधात शिकण्यासारखेच आहे, जिथे डुबण्याची रिस्क खूप जास्त आहे. तर काय केलं पाहिजे? तर सगळ्यात आधी नदीच्या काठावर जिथे पाणी खूप कमी खोल आहे तिथून हळूहळू पोहायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजेच नेहमी लहान सुरुवात केली पाहिजे. आता लहान सुरुवात करण्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे? तर प्रॉब्लेम आहे इगो. मी एक MBA पास मुलगा, मी काय लहानसे जेवणाचे स्टॉल लावणार? जर सुरूच करायचं आहे तर एका मोठ्या रेस्टॉरंटपासूनच सुरुवात करेल. जर तुमचेही विचार काही असेच असतील तर पुन्हा त्या स्विमिंगच्या उदाहरणावरूनच सांगतो. विचार करा की स्विमिंग कसे करतात यावर 10 प्रकारची पुस्तकं वाचून पुन्हा जर नदीच्या मधात पोहणे शिकायला सुरुवात कराल तर काय तुम्ही नाही डुबाल? प्रॅक्टिकल लाईफ थेअरीवर बेस करून नाही चालत. म्हणून जर तुम्ही स्विमिंगवर 10 पुस्तकं वाचा किंवा एकही पुस्तक वाचू नका, शिकावं तर तुम्हाला नदीच्या काठावरूनच लागेल. लक्षात ठेवा, कोणतीही कामाची सगळ्यात कठीण स्टेप असते ती म्हणजे फर्स्ट स्टेप. म्हणूनच फर्स्ट स्टेप एवढा लहान असला पाहिजे की तुम्ही कॉन्फिडेंट राहू शकले पाहिजे की एवढं तर मी करूच शकतो. जसे तुम्ही विचार करा की मी रोज 100 पुशअप करेन तर तुम्ही कधीच पुशअप मारणे सुरूच नाही करू शकाल. पण जर तुम्ही विचार करता की मी 2 पुशअप पासून सुरुवात करेन आणि मग माझ्या कॅपॅसिटीनुसार वाढवत जाईल तर तुमच्यासाठी ती सुरुवात करणे खूप सोपे होऊन जाईल. म्हणूनच नेहमी लहान सुरुवात करण्याचे डिसिजन घ्या. आता दुसरा प्रॉब्लेम पाहून घेऊ की स्वतःला काबिल न मानणे. कॉलेजमध्ये जाण्याआधी खूप लोक बरेच स्वप्न पाहतात. त्यानंतर ग्रॅज्युएशन पास होईपर्यंत मग हळूहळू बाहेरील जगाबद्दल माहिती झाल्यावर मॅक्झिमम लोकांचं एक फायनल गोल बनून जातं की कसेही एक ठीकठाक नोकरी मिळणे. चांगली नोकरीच नाही तर ठीकठाक जरी असेल तरी चालेल. ते लोक मोठा काही विचारच नाही करू शकत. आपल्या आजूबाजूची सिच्युएशन पाहून त्यांना काही मोठा विचार करण्यात भीती वाटू लागते. कोणाचे विचारच जर महिन्यातून 10-20 हजाराचे इन्कम करण्याचे असेल तर ते कसे महिन्याचे लाखो रुपये कमावू शकतील? जर तुम्ही स्वतःच आपल्यावर 50 रुपयाचे प्राइस टॅग लावून ठेवाल तर नॅचरली तुम्हाला कोणी 500 रुपये द्यायला तयार नाही होणार. जर तुमच्या पसंतीच्या मुलीसाठी तुम्ही स्वतःलाच तिच्या लायक नाही मानत तर ती मुलगी का तुम्हाला लायक मानेल? आता तुम्ही हे म्हणू शकता की काय मीच स्वतःला काबिल मानल्याने काय सगळं होऊन जाईल? नाही, ते बहुतेक नाही होणार. कारण की त्यानंतर तुम्हाला मेहनत करावी लागेल, आपला दिमाग लावावा लागेल. तेव्हा कुठे तुम्ही सक्सेसफुल बनू शकाल. पण जर तुम्ही स्वतःला त्या लायकच नसेल मानत तर समोरील स्टेप येण्याचा प्रश्नच नाही येत. म्हणून स्वतःला त्या लायक मानणेच सगळ्यात महत्त्वाची आणि आवश्यक स्टेप आहे. माझे कम्युनिकेशन स्किल खूप खराब आहे. मी स्मार्टली बोलू नाही शकत. काही प्रॉब्लेम नाही, शिकून घेईन. गरज पडल्यास स्पोकन इंग्लिशचा एक क्लास लावून घेईल
आईच्या पोटातूनच कोणी स्मार्टली बोलणे शिकून जन्माला नाही येत. एकतर आपले पॅरेंट्स, टीचर किंवा कोणाला पाहूनच कोणी स्मार्टली बोलणे शिकतो. तसेच मी पण शिकून घेईल. जर जास्तच गरज पडली तर मार्केटिंग डिपार्टमेंटसाठी कोणाला कामावर ठेवून घेईल जो स्मार्टली बोलू शकेल. प्रॉब्लेम काय आहे? 6 पॅक बनवायचे आहे, पण आता 5 पुशअप सुद्धा एक सोबत नाही मारू शकत. तर काय झालं, 2 पुशअप पासून सुरुवात करेल आणि दर 3 दिवसानंतर एक एक करून पुशअप वाढवत जाईल. 6 महिन्यात 6 पॅक तर बनणारच. मोठं काही करण्याचं डिझायर असेल आणि स्वतःवर कॉन्फिडन्स असेल, मग ते लहानापासून सुरुवात करण्याची तयारी असेल तर आज नाही तर उद्या सक्सेस मिळणारच. त्यांना सक्सेसफुल होण्यापासून या जगातील कोणतीही ताकद नाही आणू शकत, एवढं तर गॅरंटी देऊन सांगता येऊ शकतं. आणि म्हणूनच लहान सुरुवात करा पण मोठा विचार करा. आणि शेवटी एक लहानशी रिक्वेस्ट, जर या व्हिडिओमुळे तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला थोडीशी जरी मदत होत असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.